नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। राजकोटवरील शिवसृष्टी उभारण्याला मिळणार वेग। 6 घरफोडांमधील सराईत गुन्हेगार अटकेत आणि कणकवलीत भटक्या कुत्र्यांचा उच्छाद। आता पाहूया सविस्तर बातम्या। वैभववाडी तालुक्यातील अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या वाढीव मागण्यांसंदर्भात मत्स्य व्यवसाय मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रालयात बैठक पार पडली। बैठकीत त्यांनी अरुणा प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांच्या सद्यस्थितीतील अडचणी मांडल्या। त्यानुसार जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रकल्पग्रस्तांना नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या। नेमकं या बैठकीत काय घडलं याविषयी माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे। वैभववाडी तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी घेऊन मी आपल्यासोबत आलेलो आहे। वैभववाडी तालुक्यातील अरुणा प्रकल्पग्रस्त तसेच अरुणा प्रकल्पाबाबतची ही बातमी आहे। अरुणा प्रकल्पग्रस्तांची ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात काल आपण पाहिलं तर मंत्रालयात बैठक झाली। जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली। या बैठकीमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची अद्यापपर्यंत जी प्रलंबित जी कामे प्रकल्पाबाबतची कामे आहेत त्यांची पूर्तता करण्यासंदर्भातली ही बैठक होती। त्याचा आढावा घेण्यासंदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीत विविध ज्या सूचना आहेत त्या सूचना या खात्याचे मंत्री जी महाजन यांनी या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत। ही बैठक काल मंत्रालयात संपन्न झाली। या बैठकीमध्ये ज्या मागण्या होत्या त्या मागण्या नितेश राणे यांनी जलसंपदा मंत्री यांच्या समवेत निदर्शनास आणून दिल्या। त्यामध्ये जे सर्वात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे येथील जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या वाढीव मागण्या होत्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे जे वाढीव कुटुंब झाले त्यांना भूखंड ची जी मागणी होती ती मागणी नितेश राणे यांनी महाजन यांच्या निदर्शनास मंत्री महाजन यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे। त्याचबरोबर या प्रकल्पग्रस्तांची जी अनेक महत्त्वाची मागणी होती ती त्यातली महत्त्वाची मागणी म्हणजे जे क्रीडांगण आहे ते क्रीडांगणाची मागणी आहे ती क्रीडांगण मंजूर व्हावे हे देखील निदर्शनास आणून दिलेले आहे। त्याचबरोबर इथल्या ज्या नागरिक सुविधा आहेत ज्या गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत प्रकल्पग्रस्तांचे वेळोवेळी त्या संदर्भात मागण्या आहेत त्या नागरिक सुविधा आहेत त्या पुरवण्यासंदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या मंत्री गिरीश महाजन यांनी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत। त्याचबरोबर इतर ज्या काही मागण्या आहेत इथल्या प्रकल्पाची जे कामं आहेत उर्वरित कामं तीही मार्गी लावण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत। त्याचबरोबर इथल्या प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घेऊन इथल्या त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेण्यासंदर्भातल्या त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्याची पूर्तता करण्याबाबतच्या सूचना ह्या मंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत। ही जी बैठक आहे ती बैठक काल मंत्रालयात झाली आणि या बैठकीच्या अनुषंगाने आज आपण थेट या अरुणा प्रकल्पावरती आलेलो आहोत। आपण जर या प्रकल्पाची जर पार्श्वभूमी पाहिली तर 2019 मध्ये या प्रकल्पाची घळभरणी झाली आहे। सध्या या धरणाचं काम हे पूर्णत्वास आलेलं आहे। आता मी थेट ही दृश्य आहे ते आपल्याला धरणावरूनच दाखवत आहे। हे अरुणा धरण आहे जे आखवणे भोम नागपवाडी गुरववाडी येथील जे ग्रामस्थ आहेत यांच्या ह्या गावामध्ये हे धरण झालेलं आहे। ते इथली ही 3 गावं आहेत ही गावं इथून विस्थापित झालेली आहेत आणि या ठिकाणी आता हे धरण उभारलेलं आहे आणि धरणाचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे। त्या आता या धरणावरती काम आहे ते गेट उभारण्याचं काम सध्या चालू आहे आणि हे गेट उभारण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे। त्याचबरोबर इतर जी कामं आहेत आपण पाहिलं तर या धरणाचे कालव्यांची कामं आहेत ती सध्या प्रगतीवरती आहेत। डाव्या आणि उजव्या बाजूचे जे कालवे आहेत त्या ठिकाणी जी कामं आहेत ही सध्या प्रगतीपथावर असून इतर जी कामं आपण जर पाहिली तर प्रकल्पग्रस्तांच्या ज्या विविध मागण्या आहेत मग ते भूखंड असतील तिथल्या नागरी सुविधा असतील पाण्याबाबतचे विषय असतील त्याचबरोबर इतर जी मागण्या होत्या त्यातील सर्वात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे या प्रकल्पग्रस्तांची जे पुनर्वसनमध्ये जे कुसूर मांगवली या भागात जे प्रकल्पग्रस्त विस्थापित झालेले आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत त्याचबरोबर महसूल गावाची जी मागणी होती या दोन्ही मागण्या ह्या शासनाने मान्य केलेल्या आहेत। मागील आठवड्यातच आपण पाहिलं तर स्वतंत्र ग्रामपंचायतीची मागणी आहे ती मान्य झालेली आहे। त्याबाबतचे जे आदेश आहेत ते शासन स्तरावरून पारित झालेले आहेत। त्याचबरोबर मागील महिन्यात
या 3 गावांसाठी आखवणे, भूम, नागपवाडीसाठी स्वतंत्र महसूल गाव आहे, त्याची मंजुरी शासनाकडून मिळालेली आहे आणि अशा विविध मागण्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने शासन स्तरावरून मागण्या ह्या मान्य होत आहेत। मात्र प्रकल्पग्रस्तांच्या इतर ज्या काही मागण्या आहेत त्या देखील मागण्यांची पूर्तता होण्यासाठी प्रकल्पग्रस्त असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांच्याकडून त्याची पूर्तता करण्यासाठी पाठपुरावा केला जात आहे आणि या मागण्यांची पूर्तता केली जाईल अशी आश्वासन देखील वेळोवेळी शासनाकडून असेल, संबंधित खात्याकडून असेल आणि केले जात आहे। आणि त्याच दृष्टीने कालची आपण जर बैठक पाहिली तर त्याच दृष्टीने एक सकारात्मक बैठक झाली असल्याचेही देखील समजते। एकंदरीत या प्रकल्पासंदर्भातल्या अधिकाधिक माहिती त्याचबरोबर कोकणातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा कोकणचा महाचॅनल, कोकणचा लाईव्ह। रत्नागिरी तालुक्यातील कोतावडे गणपतीपुळे मार्गावर बिबट्याचं दर्शन झालं। जवळपास 4 ते 5 मिनिटं हा बिबट्या रस्त्यावरच थांबून होता। गणपतीपुळ्याचे उमेश घनवटकर यांना रविवारी सायंकाळी हा बिबट्या दिसला। त्यांनी मोटार गाडीतून त्याचा व्हिडिओ सुद्धा केला असून तो समाज माध्यमांवर व्हायरल झालाय। नर जातीचा हा बिबट्या साधारण 2.5 फूट उंच, 7 ते 8 फूट लांबीचा असल्याचं दिसतंय। उमेश घनवटकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलंय की रविवारी 8 जूनला कोतवडे मार्गे गणपतीपुळ्यात घरी मोटार गाडीतून ते आणि त्यांचा मुलगा ऋग्वेद असे दोघेजण निघाले होते। त्यावेळी कोतवाड्याचा चढाव पार करून नेवरे कोकणवाडीच्या नजीक पोहोचलो। त्यावेळी वळणावर बिबट्या रस्त्याच्या कडेला उभा असल्याचं दिसलं। ताबडतोब गाडी थांबवली आणि बिबट्या जाण्याची वाट पाहिली, पण तो जातच नव्हता। तो थोडा आक्रमकही दिसत होता। घनवटकर यांनी प्रसंगावधान राखलं, गाडी बाजूला घेतली आणि त्यांच्या फोनवर चित्रीकरण केलं। या चित्रफितीमध्ये बिबट्या एका झाडाजवळ पानांचा वास घेत असल्याचं दिसतोय। त्यानंतर बिबट्या अतिशय आरामात पुढे जातोय। पाच 10 फूट पुढे गेल्यानंतर तो पुन्हा थांबला, रस्ता पार करून जंगलात गेला। महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीबाबत राहुल गांधींनी अनेक प्रश्न उपस्थित केले। या प्रश्नांना निवडणूक आयोगाऐवजी भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्य भाजप पदाधिकारीच उत्तर देत आहेत। ही बोगस निवडणूक झाली, या विरोधात जनजागृती करण्यासाठी काँग्रेस कणकवली शहरात गुरुवारी मशाल यात्रा काढणार आहे। मशाल यात्रेमध्ये संविधानावर प्रेम असणाऱ्या सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे। महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 1,36,000 मतं मिळाली आणि महायुतीच्या उमेदवाराला 1,19,000 मतं मिळाली।
पण 5 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या लोकसभा क्षेत्रामध्ये जी मतदाराची आकडेवारी आहे ती न पटण्यासारखी आहे. ती कशी आहे ती आपल्याला मी सांगतो. कामठी लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्याच्या मतांची बेरीज केली तर ती काँग्रेसची 1,34,000 येते. म्हणजे जी 1,36,000 होती ती 1,34,000 म्हणजे जवळपास सारखी आहे. त्याच्यामध्ये जास्त बदल झालेला नाही. पण महायुतीच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची जर बेरीज केली तर ती 1,19,000च्या ठिकाणी 1,75,000 झालेली आहे. त्यामुळे मतदार त्या कामठी लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे मतदार वाढले त्या सगळ्या मतदारांनी आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं अशा मतदारांनी सगळ्यांनी भाजपला मतं घातली असं समजायचं का आपण? फक्त जे मतदार वाढले ते सगळ्यांनी भाजपला मतदान केलं आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं त्यांनी सुद्धा मतदान केलं फक्त भाजपला. ह्याची कुठेतरी शहानिशा झाली पाहिजे की नाही? आम्ही आरोप करतोय त्या आरोपाला निवडणूक आयोगाने योग्य उत्तर दिलं पाहिजे. आता गेल्या लोकसभेपासून या लोकसभेपर्यंत महाराष्ट्रामध्ये 31 लाख मतदारांची वाढ झाली. 31 लाख मतदारांची वाढ झाली. पण लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीच्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदारांची वाढ झाली. ही अचानक कशी वाढ झाली, कोणाची झाली याची यादी निवडणूक आयोगाकडे फोटोसहित मागितली, ती दिली जात नाही. ती का दिली जात नाही? तुम्ही जर पारदर्शक आहात असं म्हणता मग ती यादी द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यानंतर 6 वाजल्यानंतर जे मतदान झालंय 7% टक्केवारी जी वाढली आहे त्याचं काँग्रेसच्या माध्यमातून व्हिडिओ फुटेज मागितले. ते व्हिडिओ फुटेज निवडणूक आयोग देत नाहीये. ते व्हिडिओ फुटेज मागितल्यानंतर निवडणूक आयोगासाठी केंद्र सरकारने कायदाच बदलून टाकला. ते फुटेज आता तुम्हाला देता येणार नाही म्हणतात. जर तुमच्याकडे चोरी नसेल तर तू कायदा का बदलला फुटेज मागितल्यावर? आणि एका उच्च न्यायालयाने हे फुटेज द्या असा आदेश दिला होता निवडणूक आयोगाला. निवडणूक आयोग घाबरला आणि सरकारकडे गेलं. सरकारने कायदा करून टाकला की हे फुटेज देता येणार नाही. मग तुमच्या अंगात चोरी नसेल तर ते फुटेज द्यायला तुम्ही असा कायदा का केला? हे तुम्ही क्रोनॉलॉजी समजली पाहिजे. हे असं कसं तरी झालेलं नाही. प्लॅनिंगने केलेलं घोटाळा आहे. महाराष्ट्रातला जो घोटाळा आहे तो प्लॅनिंगने केलेला आहे. सुरुवातीला काय झालं? निवडणूक आयुक्ताची नेमणूक ही पंतप्रधान, विरोधी पक्ष नेते आणि सरन्यायाधीश या तिघांच्या कमिटी मार्फत होत होती. आता विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे एकमेकाच्या विरोधातच असतात. मग तिथं कुठेतरी संतुलन ठेवण्यासाठी सरन्यायाधीश तिथे होते. मग मोदी सरकारने काय केलं की सरन्यायाधीशांना तिथनं काढून टाकलं आणि आपल्याच एका मंत्र्याला घेतलं, ते सुद्धा अमित शहाला. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी. विरोधी पक्ष नेत्याच्या काही सांगण्याला अर्थ राहील का 2 विरुद्ध 1 झाल्यानंतर? म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी आयुक्त नेमणूक करणार. मग तो नेमणूक केलेला आयुक्त तो त्यांच्या हातातलाच बावला असणार आणि त्या पद्धतीने त्याने पुढचं काम केलेलं आहे. हा आमचा आरोप आहे. त्या आरोपाला निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे आकडेवारीसह. जे फुटेज मागतोय ते दिले पाहिजे. जे वाढलेल्या मतदारांची जी यादी आहे ती फोटोसहित दिली पाहिजे. हे कुठेतरी आपण देत नाही. त्यामुळे कुठेतरी चोरी आहे ती दडवण्याचा, लपवण्याचा, छपवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात असं लोकांना वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे काल तुम्ही बघा सोशल मीडियावर ज्या ठिकाणी त्या राहुल गांधींनी एवढे जे प्रश्न विचारले त्याला जे जनतेने जे रिप्लाय दिलेले आहेत किंवा आहेत ते निवडणूक आयोगावर पूर्णतः अविश्वास दाखवणारे आहेत. आणि त्याबरोबरच भाजपच्या लोकांना सर्वसामान्य लोकांचं, ते रिप्लाय देणाऱ्या लोकांचं विचारणं आहे की तुम्हाला प्रश्नच विचारला नाही तर तुम्ही उत्तर का देताय? कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी कार्यकारिणीची वार्षिक सर्वसाधारण सभा जिमखाना हॉल सावंतवाडी इथं 11 जून 2025 ला निवडणूक निरीक्षक तथा जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेत सावंतवाडी तालुका कोमसापच्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी कवी दीपक पटेकर तर सचिवपदी राजू तावडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच जिल्हा प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट संतोष सावंत यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली.
सावंतवाडी इथं पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत 2025 ते 2028 या 3 वर्षांच्या कालावधीसाठी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली। यात सावंतवाडी येथील कवी दीपक पटेकर यांची कोमसाप सावंतवाडी तालुका अध्यक्षपदी तर राजू तावडे यांची सचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली। उपाध्यक्षपदी अभिमन्यू लोंढे, कोषाध्यक्षपदी डॉक्टर दीपक तुपकर तर सहसचिवपदी कोकणसात लाईव्हचे प्रतिनिधी विनायक गावस यांची निवड करण्यात आली आहे। ॲडव्होकेट नकुल पारसेकर, भरत गावडे, प्रज्ञा मातोंडकर, मंगल नाईक जोशी, मेघना राऊत, प्रतिभा चव्हाण, विठ्ठल कदम यांची कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे। यावेळी कोमसापचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के यांनी निवड झालेल्या सर्व कार्यकारिणीचं अभिनंदन केले। तसेच मनोगतातून नूतन कार्यकारिणीनं साहित्य चळवळ जोमानं पुढे नेण्याचं आवाहन केलं। सर्वांनी जबाबदारीनं पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांना अभिप्रेत कार्य करावं असं आवाहन केलं। सभेच्या सुरुवातीला पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीद ज्येष्ठ साहित्यिक तथा वैज्ञानिक जयंत नारळीकर तसेच कोमसाप परिवारातील सदस्यांचं निधन झालेल्या नातेवाईकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली। प्रतिभा चव्हाण यांनी मागील वार्षिक सभेच्या इतिवृत्ताचं वाचन केलं। डॉक्टर दीपक तुपकर यांनी नफा तोटा अंदाजपत्रक सादर करत वार्षिक जमा खर्च अहवाल सादर केला। ॲडव्होकेट सावंत यांनी आपल्या कार्यकाळात राबवण्यात आलेल्या उपक्रमांचा अहवाल सादर केला। त्यानंतर नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली। यावेळी व्यासपीठावर कोमसाप जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, केंद्रीय सदस्या उषा परब, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, जिल्हा सचिव विठ्ठल कदम, खजिनदार भरत गावडे, माजी तालुकाध्यक्ष प्राध्यापक सुभाष गोवेकर, सचिव प्रतिभा चव्हाण, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर आदी उपस्थित होते। ज्येष्ठ साहित्यिका उषा परब, प्राध्यापक सुभाष गोवेकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, ॲडव्होकेट प्राध्यापक गणपत शिरोडकर, विनायक गावस यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या। नवनियुक्त जिल्हा प्रतिनिधी ॲडव्होकेट सावंत यांनी मनोगत व्यक्त करताना मावळत्या कार्यकारिणीचं अभिनंदन करून नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या। जिल्ह्यात तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना पदाला न्याय देईन असं मत व्यक्त केलं। नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक पटेकर म्हणाले, सर्वांनी आपल्यावर विश्वास टाकून संधी दिली याबद्दल मी ऋण व्यक्त करतो। साहित्यिकांची भूमी असलेल्या कोकणात साहित्यिक चळवळ कशी पुढे जाईल यावर माझा भर असेल। त्यासह नवसाहित्यिकांना व्यासपीठ देण्यावर आपला भर राहणार आहे। कोमसापचं सुरू असलेलं कार्य अधिक जोमानं पुढे घेऊन जाण्यासाठी मधुबाईंना अपेक्षित कार्य शाखेच्या माध्यमातून होईल असा विश्वास व्यक्त केला। यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जियबुवा, SN मुकनावर, प्राध्यापक गणपत शिरोडकर, अभय नेवगी, दीनानाथ नाईक, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, दत्ताराम सडेकर, YP नाईक, मृणालिनी कशाळीकर, प्रज्ञा मातोंडकर, मेघना राऊत, सुहासिनी सडेकर, मंगल नाईक जोशी, डॉक्टर सोनल लेले, किशोर वालावलकर, संजीव मोहिते, प्राध्यापक डॉक्टर गणेश मरगज, एकनाथ कांबळे, रामदास पारकर, संतोष पवार, रितेश राळू उपस्थित होते। आभार प्राध्यापक प्रतिभा चव्हाण यांनी मानले। कणकवली शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचा उच्छाद सुरू आहे। सध्या प्रजननाचा काळ सुरू असल्यानं आक्रमक अवस्थेतील कुत्रे नागरिकांवर हल्ला करत असल्याच्या घटना सातत्यानं घडतात। परिणामी मागील काही दिवसांमध्ये अनेक जण कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये जखमी झालेत। भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे विशेष करून पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालणंही कठीण बनलंय। भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कणकवली नगरपंचायतीतर्फे साधारण 4 वर्षापूर्वी कौतुकास्पद मोहीमही राबवण्यात आली होती। मात्र केवळ 2 वेळा राबवून ही मोहीम बंद केल्यानं भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय। कणकवली शहरात सध्या जवळपास सर्वच ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय। रस्त्यावर विशेषतः येथील महामार्ग चौपदरीकरणाअंतर्गत सर्व्हिस रोडवर भटके कुत्रे झुंडीनं धावत पळत असतात। कुत्र्यांकडून 4 चाकी दुचाकी स्वारांचा सर्रास पाठलाग केला जातो। यामध्ये अनेक दुचाकी स्वारांना अपघातालाही सामोरं जावं लागतं, तर रस्त्यानं चालणाऱ्या पादचाऱ्यांवरही कुत्रे हल्ले करतात। याच कारणास्तव गेल्या काही दिवसात अनेकांना रुग्णालय गाठावं लागलं। भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कणकवली नगरपंचायतीतर्फे 4 वर्षापूर्वी मोहीम राबवण्यात आली। कणकवलीचे तत्कालीन नगराध्यक्ष समीर नलावडे, तत्कालीन उपनगराध्यक्ष बंडू हरणे, तत्कालीन सत्ताधारी व नगर परिषद प्रशासनानं 4 वर्षांपूर्वी आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवली। जिल्ह्याबाहेरील एका संस्थेच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात आली।
कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरण, उपचार करणं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा मूळ अधिवासात सोडणं असं या मोहिमेचं स्वरूप होतं. 2 वेळा राबवण्यात आलेल्या या मोहिमेमध्ये जवळपास 500हून अधिक कुत्र्यांचं निर्बीजीकरण तसेच उपचार, लसीकरण करण्यात आलं होतं. पण ही मोहीम वर्षातून 2 वेळा आणि सलग काही वर्ष राबवणं आवश्यक होतं, तरच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होणं शक्य असतं. मात्र गेल्या 3 वर्षांमध्ये ही मोहीमच राबवली न गेल्यानं कणकवली शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या खूपच वाढली आहे. याविषयी काय सांगतात? हे बघा की भटक्या कुत्र्यांचा म्हणजे खरोखरच आहे ते की भटक्या कुत्र्यांचा बरेच जणांना त्रास होतोय. हा त्रास कणकवली शहरापुरता मर्यादित नाही, तर हा कणकवली, सिंधुदुर्ग जिल्हा किंवा मुंबईसारखं किंवा महाराष्ट्राच्या सर्वच ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा त्रास आहे. आणि या भटक्या कुत्र्यांच्या त्रासापोटी मी नगराध्यक्ष असताना आपण सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आपण ही मोहीम 2दा राबवली होती. त्याच्यात भटक्या कुत्र्यांना पकडून त्याच्यावर उपचार करण्यासाठी सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी आपली जागा देखील दिली होती. त्याच्यानंतर ती एक टीम बोलवली, त्या एजन्सीला आपण काम दिलं आणि त्यांच्या माध्यमातून कणकवली शहरातील अनेक कुत्र्यांची नसबंदी करण्यात आली किंवा त्यांना रॅबिजचं इंजेक्शन देण्यात आलं. कुठे जखम झाली तर त्यांना ते जखम बरी करून आपण ती मोहीम राबवली होती. आणि पालकमंत्र्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं होतं आणि 2 वेळा मोहीम झाली. तर माझा तुमच्या माध्यमातून असं सांगणं आहे की हे कणकवलीपुरतं किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर हा जो विषय आहे हा राज्याचा विषय आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे. कणकवलीमध्ये अजून सुद्धा कुत्रे लहान मुलांच्या पाठी लागतात, लहान मुलांना चावा घेतात लहान मुलांचा, आणि त्याच्यामुळे अक्षरशः अशा जखमा होत आहेत की आम्हाला देखील ते वाईट वाटतंय. आणि या पुढच्या काळात सुद्धा आपण तशीच एक मोहीम राबवणार आहोत. आम्हाला ही मोहीम राबवत असताना एजन्सीने सांगितलं होतं की कमीत कमी 3 वेळा ही मोहीम झाली पाहिजे. आणि आपल्याला दिसेल की कुत्र्याचा जो कान आपण त्रिकोणी कापतात त्याच्यामुळे त्यांनाही कळतं की ह्या कुत्र्यावर उपचार झालेले आहेत. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतो की नक्कीच ह्या विषयावर आपले पालकमंत्री राज्याच्या लेवलला बोलतील आणि राज्याच्या लेवलवरून हा मोठा निर्णय झाला पाहिजे काहीतरी. कारण एकतर कुत्र्यांच्या बाबतीतला विषय हा राज्याचा आहे, त्याच्यामुळे कणकवलीचा जरी असला तरी राज्याचा आहे. त्याच्यामुळे झालाच निर्णय तर तो चांगला होईल. आणि तरी देखील निर्णय काही होऊ दे तरी देखील आपण 3री मोहीम यशस्वीरित्या राबवू आणि त्याच्यातून आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट मिळतील असं मला वाटतं. मुळात गेली 2 ते 3 वर्ष या शहरामध्ये भटक्या कुत्र्यासंदर्भात कुठल्याही उपाययोजना केलेल्या नाही. 2-3 वर्षापूर्वी नसबंदी वगैरे करण्यात आलेली होती, पण नेमकं त्याचं काय झालं हा मोठा प्रश्न आहे. कारण एखादी मोहीम राबवतो त्याची सातत्य असणं महत्वाचं आहे. प्रशासनाने, नगरपालिकेने त्याचं सातत्य राखणं महत्वाचं आहे. एकदा केली म्हणजे सगळी कारवाई झाली असं होत नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 450 ते 500 कुत्र्यावर नसबंदी केली असं नगरपालिकेने जाहीर केलं होतं. पण एकंदरीत जर बघितलं तर आजही कुत्र्यांची पैदास या शहरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. आज मुलं बायको जेव्हा रस्त्यावरून फिरतात, रात्रीचे वगैरे येतात, तेव्हा कुत्रा अक्षरशः त्याला रडावरून भुंकत असतात. म्हणजे एखाद्यावर काहीतरी संकट येईल अशा पद्धतीतली कुत्र्यांची हे असते. आणि याच्यावर गांभीर्याने नगरपालिका घेत नाही. आणि एक माझ्या मनात शंका आहे की खरोखर त्यांनी 450 कुत्र्यांची नसबंदी केली आहे की नाही यातही शंका आहे. कारण जर 450 केली असतील तर एवढा पैदास होता कामा नाही होता. परंतु आज जो पैदास दिसतोय ते कुत्र्यांची संख्या गल्लोगल्ली मोठ्या प्रमाणात आलेली आहे. नगरपालिका याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याने गांभीर्याने घ्यायला पाहिजे, गांभीर्याने यावर उपाय काढला पाहिजे. माझं तर मुळात मुख्याधिकाऱ्यांना हे म्हणणं आहे की तुम्ही संध्याकाळच्या वेळेत या शहरामध्ये एक 8-8:30 नंतर फिरा, म्हणजे तुम्हाला या शहरामध्ये नेमकं कुत्र्यांची भूमिका काय आहे आणि कसं काय संघर्ष या रस्त्यावरच्या नागरिकांना करावा लागतो हे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही गांभीर्याने घ्याल असं मला वाटतं. याबाबत सोसायटी फॉर अॅनिमल प्रोटेक्शन या भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी कार्यरत असलेल्या संस्थेनं दिलेली माहिती अशी: शहर भलंही छोटं असलं तरी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम वर्षातून 2 वेळा याप्रमाणे सलग काही वर्ष राबवावी लागते. कारण मोहिमेप्रसंगी अनेक कुत्री गरोदर आढळतात, अनेक कुत्रींना छोटी पिलं असतात.
साहजिकच अशा कुत्रींचं, छोट्या पिल्लांचं निर्बीजीकरण करता येत नाही. त्यातच मोहीम सुरू होते तेव्हा आपल्याला पकडत असल्याची चाहूल लागल्यानंतर कुत्रे पसारही होतात आणि कुठेतरी लपून बसतात. मोहीम बंद होईपर्यंत ते मूळ जागी परतत नाही, तर मादी 6 महिन्यांनी पिल्लांना जन्म देत असते. याच कारणास्तव ही मोहीम दर 6 महिन्यांनी अशी सलग काही वर्ष राबवावी लागते, अन्यथा भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत जाते. नगरपालिकेतर्फे यापूर्वी 2 वेळा निर्बीजीकरणाची मोहीम राबवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये काही थोडं काम झालेलं आहे, पण निर्बीजीकरण हे जवळपास 5 ते 6 वेळा राबवण्याची प्रक्रिया आहे. तरच ते पूर्णपणे सायंटिफिकरित्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण होणं शक्य आहे. त्यासाठीच आपण या वर्षाच्या शेवटपर्यंत नव्याने ही योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी ठराव घेऊन जी काही सायंटिफिक मेथड आहे त्यानुसार आपण पुढे जाणार आहोत. तर लवकरात लवकर नगरपालिकेतर्फे यावरती कारवाई होईल असे मी आश्वासन देते आणि नागरिकांचे आरोग्य लक्षात घेऊन नगरपंचायतीतर्फे ही कारवाई योग्य वेळेत पूर्ण करू असा मी शब्द देते. भटक्या कुत्र्यांच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी अशीच मोहीम पुन्हा राबवली जावी अशी मागणी आता नागरिकांमधून होते. मात्र ही मोहीम अर्धवट न ठेवता प्रभावी अंमलबजावणी करण्याकडेही भर दिला जावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. मात्र असे न झाल्याने आज घडीच कणकवली शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अर्थातच त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. कणकवली हे केवळ कणकवली तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील एक मध्यवर्ती शहर म्हणून मानलं जाते. साहजिकच येथे विविध कारणांसाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या ही मोठी असते. अशावेळी भटक्या कुत्र्यांचा हा सुरू असलेला उच्छाद सर्वांसाठीच डोकेदुखी ठरत आहे. त्यासाठीच कणकवली नगरपंचायतीने लवकरात लवकर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम सुरू करावी व केवळ ती सुरू न ठेवता प्रभावीपणे राबवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यामुळे पर्यटनाला भरघोस चालना मिळते. पर्यटकांचा ओघ पाहता पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर सुशोभित करून शिवसृष्टी उभारण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे प्रयत्नशील आहेत, तर आग्रही होते. या बैठकीत संभाव्य शिवसृष्टीचे सादरीकरण करण्यात आलं. सादरीकरण पाहून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. ही शिवसृष्टी उभारताना तेथील वाऱ्याच्या वेगाचा विचार करून निर्मिती करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिले. दोडामार्ग तिलारी गोवा मार्गावर एका वाहनातून डिझेल लीक झालं. हे डिझेल रस्त्यावर सांडलं, त्यामुळे रस्ता सुळसुळीत झाला होता. यावरून जाताना अनेक दुचाकींचा अपघातही झाला. एकावेळी या रस्त्यावर 8 वाहनं घसरून पडली. काही काळानंतर नागरिकांनी तसा बोर्ड लावला. दोडामार्ग तिलारी गोवा मार्गावर एका वाहनातून डिझेल लीक झालं. हे डिझेल रस्त्यावर पडलं, त्यामुळे रस्ता सुळसुळीत झाला होता. यावरून जाताना अनेक दुचाकींचा अपघातही झाला. एकावेळी या रस्त्यावर 8 वाहनं घसरून पडली. काही काळानंतर नागरिकांनी तसा बोर्ड लावला.
किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली 10 वर्ष नादुरुस्त आहे। साकव सद्यस्थितीत पूर्णपणे धोकादायक बनलाय। ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन या साकवावरून ये-जा करावी लागते। देवगड तालुक्यातील किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडीला जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव जीर्ण झालाय। या गावातील शेतकरी पावसाळ्यात शेतातून जाण्यासाठी आणि पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी या साकवाचा उपयोग करतात। श्रमदानातून ग्रामस्थ पारंपरिक बांबू पोफडीच्या सहाय्यानं तात्पुरती डागडुजी करून वर्षानुवर्षे ये-जा करतात। साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे। सामोरे जाण्याचं एवढं तात्पर्य आहे। आम्ही उपोषण सुद्धा केलं। काय एकदम तो जीव मुठीत घेऊन आम्ही दोन्ही वाडीतली माणसं कदमवाडी बाईतवाडी एकतर आमचा जीव मुठीत घेऊन आम्ही तो प्रवास करतो। एकतर पाणी येतं, आता पाऊस पडतोय, त्याच्यामुळे एवढी म्हणजे जीव मुठीत घेऊन आम्ही कोणतरी त्या पुलावरून पडणारच नक्की 100%। सांगण्याची काही गरज नाही। कोण शासन कोण म्हणजे लक्षात देत नाही आहे। आमचं येणं जाणं म्हणजे आमचं दळण म्हणा, इतर आमचं येणं जाणं दुकानं वगैरे आहे जवळ म्हणून आम्ही दोन्ही वाडीतली माणसं येतो आम्ही त्यासाठी। इतर काय आमचं म्हणणं नाही आहे। शासन कुठेतरी काहीतरी कुठल्या तरी दबावाखाली हे होतंय असं आम्हाला सुद्धा कळतंय नाही, पण असं होऊ नये। कारण आम्हाला हे बघा आता हे पिशवी घेऊन आलो दळणासाठी, आता छत्री ही पिशवी आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे। तुम्ही होत आहे म्हणून बघितला कसं कसं धरून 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 आलो, जवळ म्हणून आलो मी। आता लांब असतं तर कुठे जायचं आम्ही? एकतर आमची एवढी हालत झाली आहे। आम्हाला पान सुपारी मिळते वेळी इतर पान खाणारी माणसं कुठेतरी येतो आम्ही दळण घेऊन हे ते। आता काय करायचं दोन्ही वाडीतल्या माणसांनी किंवा इथली माणसांची शेती आहे तिथे कसं जाणार घेऊन? ट्रॅक्टर म्हणा किंवा काय कसं माणसं जातील, लेडीज जातील, काय कसं जाणार तिथून घेऊन? ह्या लोकांची या सुर्वेवाडी घाडीवाडी यांची शेतीच तिथे आहे। आमची आहे ते आम्ही मरू दे कसं तरी येऊ आम्ही, पण ह्या लोकांनी काय करायचं? कसं जायचं तिथून त्या पुलावरून आणि शेती करायचं? उपाशी मारण्याची पाळी आहे। अशी परिस्थिती आहे। काय आता करायचं ते ठरवा। आता काय करायचं आम्ही तरी? आम्ही काय येतो जातोय जीव मुठीत घेऊन येतो जातो, काय करायचं? या पुलाची अवस्था अशी झाली आहे, खालचा भाग जो आहे तो पूर्ण कजून गेलाय तो आणि पडून गेलाय तो आणि एका बाजूला तो साकव वाकून गेलाय, म्हणजे काहीच शिल्लक नाही आहे। गेल्या वर्षी ग्रामस्थांनी खांबटं टाकून कुठेतरी जाण्यासाठी आपलं साधारण हे केलं। आता काय बघितलं तर एकदम खचूनच गेलाय तो, काय नाही राहिलंच नाही आहे। पत्रे सडून गेले आहेत। सडून म्हणजे काय म्हणजे शिल्लकच राहिलं नाही बघायला गेलं तिथे वस्तुस्थिती बघितलात ना तर काय कसं जाते माणसं येत आहेत आणि काय करतायत ते काय सांगण्याची गरज नाही। सडून गेले आहेत पत्रे, खाली बी राहिलं नाही, दोन्ही बाजूने काय राहिलं नाही, एका बाजूने तो गेलाय तो एकदा 2-3 माणसं एका दणक्यात आली ना तो खालीच जाईल माणसाची, अशी परिस्थिती आहे। कुडाळ तालुक्यातील कुडाळ, पिंकुळी, काळेपाणी, झारापाणी, साळेगाव अशा विविध ठिकाणी झालेल्या 6 घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्यास कुडाळ पोलिसांना यश आलंय। या प्रकरणी सराईत गुन्हेगार असलेल्या रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय। तपासादरम्यान आपण या चोऱ्या केल्यात अशी त्यांनी कबुली दिली आहे। चोरीला गेलेला 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। तसेच अन्य चोरांचा तपास सुरू आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली। कुडाळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मखदूम आणि त्यांचा स्टाफ या घरफोडीचा कसून तपास करत होते। अशा वेळेला पोलीस हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती। तर गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं। त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळे एकूण 6 गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उघडकीस आलेले आहेत। हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता।
आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये इतक्यावर पूर्वीचे 3 घरफोडीचे गुन्हे, त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे. अशा पद्धतीचा शिताफीने घरफोड्या करणाऱ्या पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून नेणारा आरोपी आहे. त्याला अत्यंत शिताफीने कुडाळ पोलीस स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकवर झालेली आहे. या ठिकाणी 3 अँड्रॉइड TV, 27 ग्रॅम सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, अनेक मोबाईल फोन्स, कॅमेरा, रेडिओ, स्पीकर, वजन काट्या, त्याच पद्धतीने घरफोडीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या कटावण्या, स्क्रूड्रायव्हर, पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे. आरोपीला 4 दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता. त्यामध्ये हा संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मखदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे. यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे. एक पुसटशा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं, त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशय दिसून येत असेल, कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा. यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद घालता येईल, प्रतिबंध करता येईल. आतापर्यंतच्या गुन्ह्यामध्ये कोणी साथीदार असल्याचं आढळलेलं नाही, परंतु अजूनही कस्टडी आहे आणि पुढचा तपास चालू आहे. त्या दृष्टीनं आणखी कुठल्या गुन्ह्यामध्ये या आरोपीचा किंवा त्याच्या इतर कोणा साथीदाराचा काही समावेश आहे का याचा नक्कीच तपास केला. सध्या तरी एकूण 6 घरफोड्यांमध्ये या आरोपीचा समावेश आढळला. अद्यापपर्यंत रेकी करून नॅचरली कुठेतरी एक सेफ बघितलं जातंच. तो रेकी करण्याचा प्रकार पण आहे. काही ठिकाणी चान्स घर चालता चालता मिळालं आहे, बंद मिळालं आहे आणि त्यातनं घरफोडीचा प्रकार घडला, असा दोन्ही पण घटना घडलेल्या आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राजकोटवरील शिवसृष्टी उभारण्याला मिळणार वेग. 6 घरफोड्यांमधील सराईत गुन्हेगार अटकेत. आणि कणकवलीत भटक्या कुत्र्यांचा उच्छाद. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.